देवराज न्यूज, जनतेचा आवाज जनतेसाठी। देवराज न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। सप्रेम नमस्कार, मी दुगाव गट इच्छुक उमेदवार आहे जिल्हा परिषदसाठी। शेतकऱ्यांना खोटी स्वप्न दाखवणाऱ्या आणि आश्वासनांची लांगणी लावणाऱ्या ह्या मुरदाड व्यवस्थेने ऐन दिवाळीत सोयाबीन, मका, कांदा पिकांची वाट लावली। आमच्या लेकरांच्या भविष्याशी, त्यांच्या उदरनिर्वाहाशी, त्यांच्या भावना आणि मेहनतीशी खेळ करणाऱ्या ह्या बेगडी व्यवस्थेचा संताप इथली भोळी भाबडी जनता कधीच विसरणार नाही आणि विसरणारही नाही। शेतकरी रडतोय, पण हा रडका आवाज आता रणभेरी बनणार आहे। माझ्या मायबाप जनतेला नम्र विनंती, वेळ आली आहे ह्या सरकारला त्यांची जागा दाखवण्याची। मी येतोय तुमच्या बांधावर, तुमच्या दरवाजावर, कारण आम्ही आमची नाळ विसरत नाही। आपलाच लोकसेवक श्री दयानंद बाबा महादू आहिरे, मान्य लोकनियुक्त सरपंच ग्रामपंचायत कुंदलगाव। देवराज न्यूज चांदवड।